सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा। आताची सर्वात मोठी ब्रेकिंग हाती आली आहे। चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सशस्त्र दरोडा। पौळ ग्रामपंचायतच्या हद्दीतील फुलसुंदर वस्ती येथील अशोक वाडेकर यांच्या घरावर सशस्त्र दरोडा। दरोड्यात मोठा रक्तपात। दरोड्यात अशोक जयराम वाडेकर व उज्ज्वला अशोक वाडेकर गंभीर जखमी। जखमींना चाकण येथील खाजगी रुग्णालयात केलं दाखल। वाय दिसतात का चालत वाहन आहे नाही वाहन दिसतात तुझ्या ते चेक करायचं जाऊन चेक नाही केलं आता पाहिजे ना कुंभली आता बघा आता बघा किती अयो या ड्रायव्हर निघाले बघा साधे हे का तुम्ही आलाय नाही नाही